Good morning, everybody. Can somebody confirm that my voice is audible and whether my screen is they are able to see my screen? Yes, sir. Yes. Okay. Thanks for the confirmation. So almost 37 students have joined. So let us try to start for today's lecture. There are some still joining, so we'll wait for 1 or 2 minutes more and we'll start. Okay, so basically we are going to learn automobile engineering subject, and we will be starting our chapter number one today. And with respect to chapter number one, which is introduction to automobile, okay, so this was the syllabus, these are the points that should be taken into account consideration when we discuss about the chapter introduction to automobiles. Before moving to the starting of chapter number one, yesterday we will just discuss what we have yesterday done. So yesterday we discussed what we should analyze ourselves regarding where we are in the hierarchy of in the process of learning. Okay, so we discussed about the different steps in the learning, and we said that we are supposed to carry on through this particular stages while we are moving ahead in our journey. After that, we discussed one by one syllabus chapters regarding what we are going to discuss in them, what is important, and so on. Now, somebody might be thinking, why we discussed the syllabus to such an extent? The necessity of that was that as we are going ahead, and finally we are in final year, that is the last year of our career. Now we should understand that what we are going to learn in the content, what we are going to cover in the content, what we are supposed to cover as per syllabus. So when I mentioned every chapter regarding what we are going to learn in that particular chapter, I expect that you to start your study on your own. So my humble request to all the students, don't be dependent on your teachers or lecturers or whatever you call them. See, in the today's context, our role is not to teach you, rather we are supposed to only facilitate you. That is, our role has become a facilitator's role, not a teacher's role. So as a facilitator, we are supposed to tell you regarding, or make aware you regarding what to do, how to do, and so on. Okay, so that is what is expected. And if you have obviously any difficulty, you are supposed to approach us. Does it mean that we are not going to teach at all? No, obviously not. No. We will be teaching, but the point to be taken into consideration here is that you should not be dependent on any teachers. You should be self-reliant in your studies. You should get your books from the library or purchase your books on your own and start your studies using books. Don't rely on teachers' notes
whatever the content the teachers are giving, that is my personal view. This is my personal view. Again, remember, I'm telling very completely, very concisely, that this is my personal view. Students should not be reliant on their or dependent on their teachers for the study material. They should refer the books. So that is where, in the previous lecture, we have also discussed the list of books what we should have in order to study this particular subject. म्हणजे माझं म्हणणं असं आहे की तुम्ही टीचर्सवरती अवलंबून राहू नका, तुम्ही स्वतःचा अभ्यास चालू करा. आणि म्हणून मी जवळजवळ एक तास घालवला सिलेबस डिस्कस करण्यात. म्हणजे आता तुम्हाला एकंदरीत असं माहिती आहे की आपल्याला कुठल्या चॅप्टरमध्ये काय शिकायचं आहे, माहिती आहे तुम्हाला, म्हणजे तुम्ही आता तुमचा अभ्यास चालू करू शकता. सो दॅट वॉज द रिझन वाय आय स्पेंट ऑलमोस्ट 1 hour ऑन डिस्कसिंग द सिलेबस. Now moving ahead for today's chapter, chapter number 1, these are the objectives. काही काम करताना आपल्याला एक गोष्ट माहित पाहिजे की आपण हे का करतोय, बाबा का करतोय, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह. एखादी गोष्ट आपण करतोय तर का करतोय, बरोबर, आणि केल्यानंतर आपल्याला त्यातनं काय आउटपुट अपेक्षित आहे, या गोष्टी आपल्याला करायच्या अगोदर माहित पाहिजेत. ॲज अ इंजिनियर्स वी शुड प्लॅन ऑल दिस पर्टिक्युलर थिंग्स. ओके, अँड हिअर इज हाऊ इट इज सपोज टू बी डन. म्हणजे आता उदाहरणार्थ आपला चॅप्टर नंबर 1 आपण घेतला तर आपण बाबत ऑब्जेक्टिव्ह सांगतोय, म्हणजे आपण का चॅप्टर नंबर 1 शिकायचा, आणि आउटकम सांगतोय, म्हणजे आपण चॅप्टर नंबर 1 जर शिकल्यानंतर आपल्याकडून काय येणं अपेक्षित आहे, आपल्याला काय येणं अपेक्षित आहे, ते म्हणजे आउटकम्स. तर बघूया आपण 1 by 1 काय आहे तो आपले ऑब्जेक्टिव्स आणि काय आहेत आपले आउटकम्स. तर objective of chapter number 1, to study different layouts of automobile, barobar automobile che vegle vegle layouts ahe tyacha baddal che study karna, barobar he aapla objective ahe. dusra objective ahe to study different types of body and its construction of with respect to automobile. so body ani tyacha construction म्हणजे त्याचा मटेरियल कसा असणार आहे वगैरे वगैरे या संदर्भातले स्टडी करणं. टू लर्न द इम्पॉर्टन्स अँड वर्किंग ऑफ ऑटोमोटिव्ह सेफ्टी डिव्हायसेस. ऑटोमोटिव्ह म्हणजे ऑटोमोबाईलमध्ये वापरले जाणारे सेफ्टी डिव्हायसेस कुठले कुठले आहेत, त्याचं वर्किंग कसं होतंय, ह्याच्याबद्दलची माहिती अपेक्षित आहे. तर दीज आर द ऑब्जेक्टिव्स, बरोबर. आता आउटकम काय काय आपल्याला आलं पाहिजे हे चॅप्टर शिकल्यानंतर. Apply the basic knowledge for understanding the location and need of different components in different automobile layouts. वेगळ्या वेगळ्या ऑटोमोबाईल्स मध्ये वेगळे वेगळे कॉम्पोनंट वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बसवलेले असतात, तर ते कॉम्पोनंट तिथं का बसवले ह्याचं रेलेवन्स आपल्याला समजायला पाहिजे, महत्व समजायला पाहिजे, त्याचे अडवांटेजेस आणि डिसअडवांटेज समजायला पाहिजे. बाबा ती कॉम्पोनंट तिथं का बसवलाय, उदाहरणार्थ इंजिन, एका इंजिन लेआउट मध्ये जर पुढे असेल, म्हणजे फ्रंट इंजिन लेआउट असेल, तर त्याच्यामध्ये ती पुढं का बसवलं, बाबा इंजिन पुढं का बसवल्यामुळे आपल्याला काय फायदा मिळाला किंवा काय नुकसान झालं, किंवा दुसऱ्या लेआउटमध्ये जर ती मागच्या बाजूला गाडीच्या मागच्या बाजूला बसवलं असेल, रिअर व्हील टाईप ऑफ रिअर इंजिन टाईप ऑफ व्हेकल असेल, तर ती बाबा का माग बसवलं आपण, त्याचं रिझन काय होतं, त्याचं अडवांटेजेस आपल्याला काय मिळाले, डिसअडवांटेजेस काय मिळाले, बरोबर, हे आपल्याला सांगता आले पाहिजे. Explain the different types of automobile bodies. वेगळ्या वेगळ्या ऑटोमोबाईलच्या बॉडीज जे आहेत ते आपल्याला एक्सप्लेन करता आले पाहिजेत, बाबा कुठल्या कुठल्या असतात टाइप्स ऑफ ऑटोमोबाईल बॉडीज, देअर मटेरियल रिक्वायरमेंट अँड कन्स्ट्रक्शन डिटेल्स. म्हणजे कुठलं मटेरियल वापरायचं बाबा, बरोबर, फायबर वापरायचं, स्टील वापरायचं, अल्युमिनियम वापरायचं, काय नक्की वापरायचं त्या ऑटोमोबाईल बॉडीसाठी, त्या बॉडीची रिक्वायरमेंट काय काय आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन कसं करायचं, बरोबर, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. रिलेव्हन्स अँड वर्किंग ऑफ डिफरंट सेफ्टी फीचर्स यूज इन मॉडर्न ऑटोमोबाईल. तर कुठल्या गाडीमध्ये कुठल्या सेफ्टी फीचर वापरायला पाहिजे, त्याचं रिलेव्हन्स काय, बरोबर. आता एखादी गाडी जर आपल्याला समजा, उदाहरणार्थ मी सांगतोय, एखादी गाडी जर
10 स्पीडनं किंवा 20 स्पीडनं पडणं अपेक्षित असेल तर त्याच्यामध्ये आपण एअरबॅग्स वापरू का? तर जनरली असं आपण म्हणू शकतो की त्याच्यामध्ये वापरायची गरज नाहीये, कारण द रिस्क ऑफ ऍक्सिडेंट ऑफ सच अ व्हेकल इज व्हेरी लेस, कारण ती पळतेच किती 10-20 स्पीडला, बरोबर. म्हणजे मग एअरबॅग्स कुठं वापरायच्या? तर ज्या गाड्या लय फास्ट पळतात, हायवेवर पळतात आणि त्याची ऍक्सिडेंटची प्रॉबिलिटी जास्त आहे, तिथं आपण एअरबॅग्स वापरतो. तर असं आपल्याला प्रत्येक सेफ्टी फीचरचं रेलेव्हन्स माहीत पाहिजे, ते सेफ्टी फीचर कसं वर्किंग होतंय, बरोबर, या सगळ्या गोष्टींची आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे हे चॅप्टर शिकल्यानंतर. ओके, सो दिस वॉज द ऑब्जेक्टिव्ह अँड आउटकम ऑफ दिस पर्टिक्युलर चॅप्टर. अँड ऑब्विसली we have 4 lectures supposed to be we are supposed to cover this particular chapter in 4 lectures. Okay, moving ahead, we have the syllabus content, okay, of chapter number 1, the broad classification of automobile. Apan automobile se classification shiknar ahot. Major components kutle kutle ahet, teje functions kay ahet he aplyala samajla pahije, mhanje automobile madhe kutle kutle components astat ani teje functions kay kay ahet. टाइप्स ऑफ व्हेकल लेआउट्स, कुठले कुठले लेआउट आहेत बाबा, फ्रंट इंजिन रिअर व्हील ड्राईव्ह, फ्रंट इंजिन फ्रंट व्हील ड्राईव्ह, रिअर इंजिन रिअर व्हील ड्राईव्ह, ऑल व्हील ड्राईव्ह. परत स्पेसिफिकेशन्स ऑफ ऑटोमोबाईल्स काय काय आहेत, बरोबर, त्याच्याबद्दलची माहिती पाहिजे. टाइप्स ऑफ ऑटोमोबाईल बॉडीज, त्याच्याबद्दल माहिती पाहिजे. बॉडी कन्स्ट्रक्शन अँड मटेरियल्स, कसं बॉडी कन्स्ट्रक्शन होतं, त्याचं मटेरियल्स काय काय वापरलं जातं आणि कुठले कुठले सेफ्टी डिव्हायसेस आपण ऑटोमोबाईलमध्ये वापरतो, तर या सगळ्या कंटेंट आपण या चॅप्टरमध्ये कव्हर करणं अपेक्षित आहे. ओके, सो दिस वॉज द सिलेबस गिव्हन बाय द युनिव्हर्सिटी. नाव लेट स्टार्ट विथ अवर चॅप्टर नंबर 1. सो ऑब्विसली द फर्स्ट पॉइंट, द नेम ऑफ द सब्जेक्ट इज ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग. सो वॉट इज द वर्ड ऑटोमोबाईल मीन्स? ओके, सो ऑटो मीन्स सेल्फ आणि मोबाईल मीन्स मूव्हिंग. सो वेन वी से ऑटोमोबाईल, वी मीन टू से इट इज अ सेल्फ मूव्हिंग व्हेकल ऑर सेल्फ प्रोपेल्ड व्हेकल, दॅट इज इन अन ऑटोमोबाईल. सो ऑटोमोबाईल इज अ सेल्फ प्रोपेल्ड व्हेकल. ओके, अँड द branch of engineering which deals with the automobile is called as automobile engineering. So we have written here, automobile engineering is a branch of engineering which deals everything related to automobile and practices to propel them and how it is moving. Okay, so the way we make the automobile move. So related to all these particular things we are supposed to learn in automobile engineering subject. Now moving ahead to definition, automobile is a vehicle driven by an internal combustion engine. Okay, this is a vague definition, and it is used for transportation of passengers and goods on the road. So basically we can say a self-propelled vehicle, underline the word self-propelled, used for carrying passengers or goods, underline the word passengers and goods, and which is moving on the road and which is moving on the ground. So underline the word ground. So this, whatever I said, the underline were the important words. So whatever, the automobile is a self-propelled vehicle which is supposed to carry or transport passengers or goods and which is moving on the road. So anything which doesn't fits in this particular definition will not be an automobile, will not be an automobile. And anything which fits in this particular definition manje je self propelled paije, manje jala swatahun move karta ala paije, pahili goshta. Dusri goshta kay hai, it should be used for transportation of passengers or goods. Kashasathi vapraycha aplyala? Transportation of passenger kiwa goods, manje वस्तू कॅरी करण्यासाठी किंवा ह्युमन बिईंग्सला कॅरी करण्यासाठी, बरोबर, आपल्याला ती वापरायचं आहे. आणि
शेवटची गोष्ट कुठली आहे, इट शुड बी मूव्ह ऑन द रोड, रस्त्यावरून किंवा जमिनीवरून ते पळालं पाहिजे. तर या डेफिनेशन मध्ये जी बसतं त्याला आपण ऑटोमोबाईल असं म्हणतो, बरोबर. आता इथं एक्झाम्पल काय काय दिलेले आहेत आपल्या, कार, जीप, बस, ट्रक, स्कूटर एक्सेट्रा. सो दीज वेअर द ऑटोमोबाईल्स, बरोबर. आता आपल्याला जर मी म्हणलो की मग बैलगाडी काय, बैलगाडी ऑटोमोबाईल आहे का? कॅन एनीबडी टेल वेदर अ बुलक कार्ट इज अ ऑटोमोबाईल? एनीबडी फ्रॉम द क्लास कॅन गिव्ह मी द आन्सर वेदर बुलक कार्ट इज अन ऑटोमोबाईल? समबडी? ओके, धनश्री सेइंग नो, व्हेरी गुड धनश्री. सो बुलक कार्ट इज नॉट एन ऑटोमोबाईल. वाय? बिकॉज इट इज नॉट सेल्फ प्रोपेल्ड. ते स्वतःहून मूव्ह करू शकत नाही, त्याला काय करावं लागते, बैल झुपावं लागते आणि बैलानं त्याला ओढावं लागतं. सो ऑटोमोबाईल, सॉरी, बुलक कार्ट इज नॉट एन ऑटोमोबाईल. नाव नेक्स्ट क्वेश्चन, सिमिलर क्वेश्चन, इज साइकल रिक्षा एन ऑटोमोबाईल और साइकल एन ऑटोमोबाईल? कॅन समबडी आन्सर? कॅन समबडी गिव्ह द आन्सर? इज अ बायसिकल और अ सायकल रिक्षा एन ऑटोमोबाईल? समबडी? कॅन समबडी गिव्ह द आन्सर? आयदर यू कॅन अनम्यूट अँड गिव्ह द आन्सर और यू कॅन गिव्ह इट इन द चॅट. See, let it be wrong or right, doesn't matter. I always tell that nobody has came from the womb of his or her mother learning everything. Everybody is learning after coming here only. So we are in the learning stage, and while in a learning stage, no problem if we make the mistakes in guessing the answers. So the question is whether cycle or bicycle or cycle rickshaw is an automobile or not. Yes or no? No. Okay, good. So bicycle or cycle rickshaw is not an automobile because we as a driver sits over it and we put the effort on the bicycle or cycle rickshaw to make it move, propel. So it is not a self-propelled vehicle. Next question. Is railway an automobile? Is railway an automobile? Is railway an automobile? Yes, yes. Yes is the answer. Okay. Yes. So, okay. So many of them have given the answer yes, but unfortunately, I will come to definition again. Our definition of automobile was that a self-propelled vehicle used for carrying passengers or goods and is moving on the road or ground. But railway is not moving on the ground, it is moving on the rails. And therefore, it doesn't come under the category of automobile. Okay. So, railway is not an comes under the category of automobile, definition of automobile. Is aeroplane an automobile? Obviously no. Why? Because it is flying in the air, it is not moving on the ground. Is ship an automobile? No. Why? It is not moving on the ground, it is moving in the water. Okay, so that is where, see, that is how when we try to think and understand and then we will be able to justify the things. So keep this in mind. So now I hope everybody has understood what is an automobile. And when you read literature related to automobile,
you will be coming across so many words used as a synonym for automobile. So you can read, it is mentioned auto, somewhere it is written as bus or car, it is a horseless carriage or machine, a motor, motor vehicle, motor car. So by so many names, it can be, it has been mentioned in the literature. So any of these particular names, it has been used. Don't confuse, it is just a synonym to automobile. So, म्हणजे समानार्थी शब्द आहे. तर आता इथं काय दाखवलं? ऑटोमोबाईल चासिस. तर एक दोन महत्वाचे पार्ट मी इथं दाखवले तुम्हाला ऑटोमोबाईलचे. तर ऑटोमोबाईल म्हणजे काय हे जर समजायचं असेल तर ह्या दोन्ही गोष्टी मिळून आपल्याला एक ऑटोमोबाईल तयार होतो, बरोबर. आणि ते होतं असं दिसतं आपल्याला, बरोबर. यात एक आहे, हे इथं आहे ती चासिस आहे, इथं आहे ती बॉडी आहे, बरोबर. सो चॅसिस प्लस बॉडी इज युअर कम्प्लीट ऑटोमोबाईल. और इफ यू वॉन्ट टू डिफाइन अ चॅसिस, व्हॉट इज चॅसिस? ऑटोमोबाईल मायनस बॉडी इज युअर चॅसिस. ओके. सो इन ऑर्डर टू मेक यू अंडरस्टँड द चॅसिस, व्हॉट द चॅसिस मीन्स, आय हॅव पुट दिस पर्टिक्युलर फिगर. तर ही जी आहे, असं तुम्ही जनरली बघत असाल, ही कुठं असतं आपल्याला बऱ्याच वेळेला बघा, हायवेला आपण बघतो हे इथं कुठंतरी एक सीट बसवलेली असते आणि त्या सीटवर एखादा माणूस बसलेला असतो आणि तो असं रस्त्यानं पळवत असतो. तर ती होते चासिस. ती कुठं जातं? नंतर बॉडी शॉपमध्ये जातं आणि त्याच्यावर अशी बॉडी चढवली जाते, बनवली जाते, आणि मग ती कम्प्लीट ऑटोमोबाईल होतं. मग ह्याच्यात काय काय आहे या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर हे झालं चासिस आणि हे झालं बॉडी. सो चासिस प्लस बॉडी इज युअर ऑटोमोबाईल. ओके. चासिस ऑटोमोबाईल, चासिस प्लस ऑटोमोबाईल बॉडी इज युअर कम्प्लीट ऑटोमोबाईल. सो दिस इज युअर कम्प्लीट ऑटोमोबाईल वेअर यू कॅन सी देर आर सो मेनी थिंग्स, बरोबर. तर या गोष्टी आपल्याला अंडरस्टँड करणं फार महत्वाचं आहे. आता थोडस हिस्ट्री मध्ये जाऊया. ओके. सो दिस इज फर्स्ट व्हेकल, फर्स्ट गॅस पॉवर कार. हियर द वर्ड यूज इज कार. We, I just told you that this is synonym. So it is a meaning here is automobile. So gas powered car in America. So this is the first gas powered car in the constructed in or used in America. And this is the first successfully produced car, which we call as curved dash Oldsmobile. म्हणजे mass production मध्ये पहिल्यांदा तयार झालेली successfully ज्या गाडीचं प्रोडक्शन झालं ते कार म्हणजे कर्व्ड डॅश ओल्ड्समोबाईल. ओके. सो दीज आर सम ऑफ द आय थिंक वी कॅन लेट मी चेक आउट. एक्सप्लेन द ऑटोमोबाईल चॅसिस. Here, this is about chassis. We know that automobile parts can be broadly categorized into six components. Discuss the general layout of an automobile. We know that the main components of an automobile. So here we are discussing about the main components of automobile. Basic structure. So there is something called power as a basic structure, a power unit, transmission system, auxiliaries, some of the auxiliaries or controls. Different components, some controls are required, and the superstructure or the body. How the power from engine reaches the wheels. So these are the things which goes into the construction of a automobile body. Okay. Now this is your chassis, where you can see the different layouts. Okay. So one by one we will be discussing over here later regarding what is automobile. So just I wanted to list what are the different components of automobile. Okay. So this was your basically the first produced car, and moving ahead to the classification of automobile. The first point in the chapter is the classification of the automobile, where you can see these are the different
Okay, this is your syllabus. So here you can see the different components. So when we classify the components of an automobile, we classify them as one as the engine. So these are the important components. One is the engine, so the most important component. The frame or chassis, the frame and chassis. Okay, its function is to support the engine, wheels, body, braking system, steering, etc. Then the transmission system, which transmits the power from the engine to wheel. You have a body and you have some accessories. So these are the five most essential components of a automobile body. Okay, what are they? The engine, which is working as a power plant, means it supplies the power to propel the vehicle. That is an engine. The frame and the chassis, which supports so many things, and transmission system, which transmits the power from engine or the power plant to the wheels, and wheels make it move. We have a body which works as an enclosure to the automobile, and we have accessories, so many accessories which goes for different purpose. So these are the important components of a automobile. So that was about the components of an automobile, and here you have an automobile chassis. Okay, so this is a view of an automobile chassis, how it looks like. So you can see you have a frame over here. Okay, ata ya chassis madhi kay kela apan asa. So ata magashi manalo to gaadi madhun jar body kadun thevli tar rahatay te sagla chassis madhi yeto. Manje थोडक्यात त्यात इंजिन आहे का? तर आहे. त्याच्यामध्ये व्हील्स आहेत का? आहे. त्या स्टेअरिंग सिस्टम आहे का? आहे. ब्रेकिंग सिस्टम आहे का? आहे. ट्रान्समिशन सिस्टम आहे का? आहे. सस्पेन्शन सिस्टम आहे का? आहे. बरोबर. कारण गाडीमधून आपण काय बाजूला काढलंय? फक्त बॉडी. गाडीमधून बॉडी बाजूला काढली, जे काय राहतं ते सगळं चॅसेस मध्ये येतं. मग तुम्हाला जर प्रश्न विचारला लिस्ट द कॉम्पोनेंट्स ऑफ ऑटोमोबाईल चॅसिस असा प्रश्न बरेच वेळेला एक्झाम मध्ये विचारला गेलाय, तर तुम्हाला ती लिहिता आलं पाहिजे आणि त्याचे कॉम्पोनेंट्स तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवरती दिसतात. काय काय आहे महत्वाचं? काय काय आहे? एक फ्रेम आहे. आत्ता जसं आपण डिस्कस केलं, त्या फ्रेमचं फंक्शन काय आहे? टू सपोर्ट एव्हरीथिंग. बरोबर, हे सपोर्ट म्हणून काम करते. कशासाठी? इथं आपल्याला जी काय आपल्याला इथं कॉम्पोनंट दिसते त्यासाठी सपोर्ट करते. बरोबर. मग ती कुठल्या कुठल्या कॉम्पोनंट आहेत? तर एक इंजिन आहे. बरोबर. इंजिनचं फंक्शन काय आहे? टू प्रोड्यूस द पॉवर रिक्वायर्ड फॉर प्रोपेलिंग द व्हेकल. म्हणजे गाडी मूव होण्यासाठी, गाडी प्रोपेल करण्यासाठी, ऑटोमोबाईल मूव करण्यासाठी जे काय एनर्जी लागणार आहे, पॉवर लागणार आहे, ते तयार करणं काम कोणाचं आहे? ऑटोमोबाईल इंजिनचं आहे. ऑटोमोबाईल इंजिनचं आहे. बरोबर. किंवा इंजिनचं, फक्त इंजिन म्हणून आपण त्याला, तर इंजिनचं आहे. त्याला आपण पॉवर प्लांट असं सुद्धा म्हणतो. मग त्या इंजिनला कनेक्टेड परत क्लच आहे, गिअरबॉक्स आहे वगैरे आपण बसवले. बरोबर. तर इथं वी हॅव अ क्लच, वी हॅव अ गिअरबॉक्स, वी हॅव अ प्रोपेलर शाफ्ट, वी हॅव अ डिफरेन्शियल, वी हॅव अ ऍक्सेल्स, वी हॅव अ व्हील्स. बरोबर. ह्या सगळ्या गोष्टी ट्रान्समिशन सिस्टम मध्ये येतात, आपण काल डिस्कस केलेलंच. इथं वी हॅव सम सस्पेन्शन सिस्टम. इथं सस्पेन्शन सिस्टम आहे बघा. बरोबर. इथं स्टिअरिंग सिस्टम आहे. बरोबर. आता व्हील्स आहे, तिथं ब्रेक्स आहे. तर या सगळ्या गोष्टी ऑटोमोबाईल चॅसिस मध्ये येतात. तर तुम्हाला त्याची लिस्ट करता आली पाहिजे आणि प्रत्येक कॉम्पोनेंटचं फंक्शन तुम्हाला सेपरेट सांगता आलं पाहिजे. ओके, सो दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. नाउ मूव्हिंग अहेड, automobile is made up of hundreds of different parts which can be broadly categorized into six components. Ita aplyala ki kutle kutle aplya components ajun ekda baghtoya baga. Transmission system, auxiliaries, controls and superstructure. Barabar. The first five components are tar, collectively known as automobile chassis. Tar yala apan automobile chassis manalo. One minute. Yala apan automobile chassis manalo. Tar kay kay automobile madhe basic structure, manje je frame hota to पॉवर युनिट, इंजिन,
ट्रान्समिशन सिस्टम ज्याच्यामध्ये काय काय येतं, इंजिन पासून व्हील पर्यंत जे काय पॉवर ट्रान्समिट करण्यासाठी वापरलेले सगळ्या गोष्टी त्यात येतात. ऑक्झिलरीज, सगळ्या ऑक्झिलरीज म्हणजे जे कुठले कॉम्पोनेंट आपण वापरतो ते सगळे. कंट्रोल्स, कुठले कुठले ब्रेक, स्टिअरिंग, हे सगळं कंट्रोलमध्ये येतं. तर त्या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात, ऑटोमोबाईल चॅसिस मध्ये येतात. म्हणून ती बघा, त्याच्यावर एक माणूस बसलेला असतो, तो पळतो आपल्याला. हायवेला आपण बरेच वेळा बघितलेला असेल. तर ती म्हणजे चॅसिस, म्हणजे ती गाडी पळते म्हणजे त्यात इंजिन आहे बरोबर, ती ब्रेक लागतोय म्हणजे ब्रेक आहे, ती गाडी पळवते एक जण बसून म्हणजे स्टेअरिंग आहे. तर सगळं त्यात आहे, फक्त नाही काय वरची बॉडी. मग ते कुठं जातं, बॉडी शॉप मध्ये जातं आणि वरती बॉडी त्याच्या कन्स्ट्रक्ट केली जाते, त्यावेळेला ती पूर्णपणे ऑटोमोबाईल होतं. ओके, सो दॅट इज युअर ऑटोमोबाईल चॅसिस. नाउ लेट्स ट्राय टू अंडरस्टँड द बेसिक स्ट्रक्चर. बेसिक स्ट्रक्चर म्हणजे काय? तर बेसिक स्ट्रक्चर म्हणजे, बेसिक स्ट्रक्चर मध्ये आपल्याला ज्या स्ट्रक्चर वरती किंवा आतमध्ये आपण सगळ्या गोष्टी फिट करणार आहोत त्याला आपण बेसिक स्ट्रक्चर असं म्हणतो, किंवा त्याला फ्रेम असं म्हणतो. ओके, ऑटोमोबाईल फ्रेम असं म्हणतो. ओके, किंवा बेसिक स्ट्रक्चर असं म्हणतो. बेसिक स्ट्रक्चर ऑफ एन ऑटोमोबाईल इज द युनिट ऑन व्हिच ऑल द अदर ऑटोमोबाईल युनिट्स लाइक इंजिन. लिहिलंय बघा, इंजिन, ट्रान्समिशन सिस्टम, सगळ्या गोष्टी आपण तिथं अटॅच केल्या. त्यात काय काय असतं? सस्पेन्शन, फ्रेम आहे, सस्पेन्शन आहे, ऍक्सेल्स आहेत, व्हील्स आहेत. Now let's discuss each of them in brief. Frame. It is the main structure of an automobile that bears most of its weight. Frame काय करते? It is generally done in two ways. Conventional construction, frameless construction. तर frameचं construction ही दोन प्रकारे केलं जातं. एक आहे conventional construction आणि दुसरा असे frameless construction. हे काय आपण बघूया. Conventional construction, a conventional pressed steel frame. तर ह्याला काय म्हणायचं? Conventional frame construction. तर आपण इथं काय केलंय? इथं चॅनल्स किंवा अँगल्स किंवा आय सेक्शन्स वगैरे आपण असं घेतोय, इथं काय वेगळ्या वेगळ्या सेक्शन्स घेतोय आणि त्याला अशा प्रकारे कनेक्ट करतोय की त्याचा एक फ्रेम होईल बरोबर, आणि त्याच्यावरती आपल्याला सगळे कॉम्पोनेंट्स बसवायची आपल्याला व्यवस्था केलेली आहे. त्याला आपण काय फ्रेम म्हणतोय, कन्व्हेन्शनल फ्रेम म्हणतोय. सो ए कन्व्हेन्शनल प्रेस्ड स्टील फ्रेम इज प्रिपेअर्ड अँड ऑल द मेकॅनिकल युनिट्स आर अटॅच टू इट अँड देन द बॉडी सुपर इम्पोज्ड ऑन इट. कशावरती? कन्व्हेन्शनल फ्रेम मध्ये. And all the mechanical units are attached to it. बघा, इथे एक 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 आपण कनेक्ट करतो आणि शेवटी त्यावर बॉडी कनेक्ट करतो. तर ही दिसते ती तुमचं, ही दिसते ती फ्रेमलेस कन्स्ट्रक्शन. तर इथं काय काय? बॉडी इज डिझाइन्ड इन सच अ वे दॅट द फंक्शन ऑफ बॉडी, हे बॉडीचं पण काम करतंय आणि फ्रेमचं पण काम करतोय, म्हणून आपण त्याला फ्रेमलेस कन्स्ट्रक्शन असं म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय, तर हे बॉडीचं कुठलं फंक्शन करतोय, कव्हर करायचं सोडून त्याला दुसरं एक फंक्शन आहे, स्ट्रेंथ देणं बरोबर, आतल्या ऑक्युपेंट्सला किंवा पॅसेंजरला म्हणा किंवा आत जी काही गुड्स आहे त्याला सेफ्टी प्रोव्हाइड करणं. तर ते सगळं काम ही फ्रेम करतोय, म्हणून की आता म्हणजे इथं जी काही कॉम्पोनंट्स वापरलेले ती करतोय, म्हणून आपण ह्याला फ्रेमलेस कन्स्ट्रक्शन म्हणतो. आता फ्रेमलेस का म्हणालो? तर जिथं जी वापरलेले होते चॅनल्स आणि तिथे एक चौकोन तयार केलेला होता बरोबर मागच्या ह्याच्यामध्ये, त्याला आपण काय म्हणालो? त्याला आपण ही फ्रेम म्हणालो. म्हणून आपण याला एक वेगळं नाव दिलं, फ्रेमलेस कन्स्ट्रक्शन, कारण इथं खाली असा चौकोन नाहीये ज्याच्यावरती आपल्याला इंजिन विजिन बसवायचे. तर आपण हे बॉडीचाच एक पार्ट अशा प्रकारे तयार केला. इथं तुम्हाला दिसते ही पुढची बाजू आहे, ही वरचं टप येते आणि ही मागची बाजू आहे, इथे एक चाक बसणार, इथे एक चाक बसणार, अशा प्रकारे आपण एक एक कॉम्पोनेंट कनेक्ट करत गेलो की त्याला आपण फ्रेमलेस कन्स्ट्रक्शन असं म्हणतोय. सो द बॉडी इज डिझाईन इन सच अ वे दॅट द फंक्शन ऑफ द बॉडी अँड द फ्रेम इज कंबाइंड अँड द मेकॅनिकल युनिट्स आर डायरेक्टली अटॅच टू द बॉडी. इथं बॉडीलाच आपण सगळं कनेक्ट करणार आहे, आपण त्याला फ्रेमलेस टाईप ऑफ कन्स्ट्रक्शन असं म्हणतो बरोबर. तर कन्स्ट्रक्शन दोन प्रकारचे, एक फ्रेम्ड कन्स्ट्रक्शन आणि दुसरं फ्रेमलेस कन्स्ट्रक्शन. ओके, फ्रेम्ड कन्स्ट्रक्शन मध्ये खाली एक फ्रेम असती आणि त्याच्यावरती आपण एक एक कॉम्पोनंट अटॅच करत जातो. फ्रेमलेस कन्स्ट्रक्शन मध्ये काय करतोय? अगोदर बॉडी तयार करतोय बरोबर, आता ह्याच्यावरती पत्रा लावला की बॉडी तयार झाली आणि त्याच्या आतमध्ये आपण एक एक कॉम्पोनंट फिट करत जातोय. म्हणजे बॉडी तयार केली आणि त्या बॉडीमध्ये आपण एक एक कॉम्पोनंट फिट करत. That the function of the body and the frame is combined and all the mechanical units are बघितलं का? इथं तुम्ही बघितलं तर
त्या बॉडी मध्ये आपण काय केलं आता इथं इथं सगळे कॉम्पोनंट्स एक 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 करून बसवले. ही बॉडी तर तुम्हाला दिसते आता पत्रा लावला नाही म्हणून त्याला बॉडी म्हणू शकत नाही आपण, परंतु अन्यथा ही बॉडीच आहे बरोबर, बॉडीचा पार्टच आहे. या इथं कव्हर केलं की ही वरची बाजू झाली, इथं काच बसवली की पुढची बाजू झाली, इथं कव्हर केलं की पुढची बाजू झाली, करेक्ट. तर ही बॉडी आहे, बॉडीचा पार्ट आहे आणि या बॉडीमध्ये एक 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 कॉम्पोनंट आपण असे बसवले आणि मग त्याला आपण काय म्हणालो फ्रेमलेस टाइप ऑफ कन्स्ट्रक्शन असं म्हणालो आणि वरती पत्रा बसवला की तुमचं काम झालं. दुसरा कॉम्पोनंट आहे त्यात सस्पेन्शन, सस्पेन्शन सुद्धा त्या एज अ एक पार्ट आहे. Preventing road shocks. Shocks वगैरे प्रिव्हेंट करण्यासाठी आपल्याला सस्पेन्शन बरोभर प्रिझर्विंग द स्टेबिलिटी, भले मग आपण ते पॅसेंजर साठी वापरत असू किंवा गुड्स कॅरी करण्यासाठी असू. सस्पेन्शन वेगवेगळ्या प्रकारचे आहे, आपण परत ते शिकणार आहे डिटेल मध्ये. कन्व्हेन्शनल, इंडिपेंडेंट वगैरे बरोबर, व्हिच कनेक्ट विथ ऍक्सेल्स असतात त्यात, डेड ऍक्सेल, लाईव्ह ऍक्सेल्स. हा दिसतोय तो तुमचा फ्रेम, ही दिसतोय तो तुमचा फ्रेम बरोबर. तर या फ्रेम मध्ये तुम्हाला ही फ्रेम आहे, ही तुम्हाला याला फ्रेम म्हणायचं, फ्रेम टाइप ऑफ कन्स्ट्रक्शन. आणि मगाशी दिसलं ती फ्रेमलेस टाइप ऑफ कन्स्ट्रक्शन बरोबर. तर ही बघा, ही फ्रेम वरती आपण सगळे कॉम्पोनंट एक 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 बसवले बरोबर, आणि इथं व्हील सुद्धा बसवलेले दिसतात. सो ह्या कुठल्या प्रकारचे व्हील्स आहेत वगैरे आपण नंतर डिटेल डिस्कशन करणारच आहोत. So I hope you have understood the basic part of the that is the frame. Okay, now these were the components of automobile. So the basic structure, the transmission, the controls, the power unit, the auxiliaries, the superstructure. I hope everybody now very well understood about this particular points we have just now discussed. Okay, frame type of construction and frameless type of construction आता आपण डिस्कस केलं बरोबर. इथं काय केलं, ही बघा ही फ्रेम आहे. आता या फ्रेम बद्दल ज्या वेळेला आपण नंतर डिस्कस करणार जाऊ, पण आता एक तुम्हाला एक इथं एक बघता येईल की इथं बघा ही फ्रेम आहे, ती पुढची बाजू ही इथं आहे, त्या पुढची बाजूचं अंतर इथं कमी आहे आणि इथं मागच्या बाजूला अंतर जास्त आहे. कुणी मला सांगू शकेल का असं का केलंय? म्हणजे आता यात बघाल तर इथं इथं तुम्हाला पुढच्या बाजूला अंतर कमी केलंय आणि इथं मागच्या बाजूला अंतर जास्त केलंय, असं का केलंय? कॅन एनीबडी गिव्ह द आन्सर? यू कॅन पुट इट इन द चॅट बॉक्स. येस, कॅन एनीबडी? प्रश्न अजून एकदा विचारतो. इथं बघाल तर हे अंतर कमी आहे, हे अंतर जास्त आहे बरोबर, असं का केलंय? त्याचं कारण काय असावं? वाय द साईड मेंबर्स ऑफ द फ्रेम आर नियरर इन द फ्रंट वाईल दे आर अवे फ्रॉम इच अदर ऍट द रिअर साईड? व्हॉट मे बी द रिझन? कॅन एनीबडी गिव्ह द आन्सर? To increase aerodynamics bar, to increase aerodynamics bar, seating arrangement bar. Azun, anybody else want to add anything? Very good. For movement of the wheels is the correct answer. So here you can see we have the wheels located over here, the front wheels. And we want the wheels to rotate, isn't it? Like this. And we have to provide the room for its movement. Room for its movement. And if you make like this, then they will not be able to turn, take a turn. So they will not be able to rotate. Barabar, ki chaka ji jagyavar firayla lagte, ti firna shakya nahiye. Jar apan asha prakare connect kele. म्हणजे आपण अशा प्रकारे इथं पण कनेक्ट करू शकलो असतो, परंतु तसं न करता इथं आपण का प्रोव्हाइड केलं? इथं आपल्याला एक्स्ट्रा जागा द्यायची आहे कशासाठी? ती ज्या वेळेला चाक इकडे येईल बरोबर, त्यावेळेला गाडी इकडे पकडेल, त्यावेळेला हा चाक इकडे येईल मागे, त्यावेळेला लेफ्ट साईडचा टर्न घ्यायचा असेल त्यावेळेला हे मागे जाईल आणि ही चाक पुढे येईल. म्हणजे इथं आपल्याला जागा द्यायला पाहिजे कशासाठी? चाक वळवण्यासाठी.
बरोबर, ठीक आहे. आता हे झालं एक क्वेश्चन. दुसरं क्वेश्चन मग मी विचारतो विथ रिस्पेक्ट टू दिस. इथं तुम्ही बघाल तर ही वरती बाजू आहे, ही खाली आले आणि परत मागच्या बाजूला वरती गेले, असं का केलं? म्हणजे पुढं आणि माग फ्रेम आहे ती उचलले गेलेत आणि मधली बाजू खाली घेतली गेली, वाय? कॅन एनीबडी गिव द आन्सर? परत एकदा प्रश्न विचारतो. फ्रेम आहे, ही फ्रेम आपण कशी कन्स्ट्रक्ट केली, बरोबर, एक अशी कन्स्ट्रक्ट केली की पुढची बाजू आणि मागची बाजू आपण त्याला वरती उचलले, इथं अशी उचलले, इथं अशी उचलले, आणि ही मधली बाजू फक्त खाली आहे. कंपेर्ड टू फ्रंट अँड रिअर, द सेंट्रल पार्ट ऑफ द फ्रेम इज लोवर्ड, खाली घेतले. नाऊ व्हॉट इज द रिझन फॉर सच अ कन्स्ट्रक्शन? फॉर सस्पेन्शन युनिट बार, बर. मग मी त्यातलं त्या प्रश्नाला अजून एक थोडस फोडून विचारतो. वाय द सेंटर साइड इज लोअर विथ रिस्पेक्ट टू फ्रंट अँड रिअर, मधली बाजू का खाली घेतली, असा माझा प्रश्न. मी थोडस प्रश्न मॉडिफाय केला, मधली बाजू का खाली घेतली पुढच्या आणि मागच्या बाजूच्या कंपॅरिझन मध्ये? Can anybody give the answer? मधली बाजू आहे, मधली बाजू आहे या फ्रेमची, हे पुढच्या या पुढच्या आणि मागच्या बाजूच्या कंपॅरिझन मध्ये खाली घेतली आपण. हो, का खाली घेतली आपण? What was the reason? खाली का घेतली? Aesthetic view and seating space for passengers or goods, but for more stability. Anything else? Depends on the components are to be placed, but riding comfort and stability provides karnyasati, but anything else? Okay, so here is the answer. I think Aftab and Mali has almost given the answer. काय की आपण ज्या वेळेला गाडी जेवढी खाली खाली नेतो, कशासाठी नेतो? तर आपल्याला द सीजीची पॉइंट असतो, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी असतो, तो खाली नेत असतो. का? सीजी जेवढा वर तेवढा ओव्हर टर्निंग कपल ज्याला म्हणतो आपण, म्हणजे गाडी पलटण्याची जी शक्यता असते, दॅट इज गोइंग टू इन्क्रीज. मग आपल्या डिझाईन मध्ये ऍज अ मेकॅनिकल इंजिनियर वी विल ऑलवेज ट्राय टू लोअर द सीजी इफ यू वॉन्ट टू एन्शुअर दॅट द व्हेकल इज नॉट गोइंग टू ओव्हरटर्न. हे कशावरून आपण म्हणू शकतो? तर तुम्ही बघाल जनरली ज्या गाड्या कमी वेगामध्ये पळतात त्याला ग्राउंड क्लिअरन्स जास्त दिलेला असतो. उदाहरणार्थ ट्रॅक्टर, ट्रक, बरोबर, दे आर नॉट रन सपोज टू रन ॲट अ व्हेरी हाय स्पीड ऑफ 100 and 150 किलोमीटर्स. On the other hand, the vehicle like cars or the sports car, etc., you can see almost they are touching the ground. Okay, the ground clearance is very less. Why? We want to lower the CG. CG ka lower kela, khali getla, karan jevda khali CG, tevdi teji palatnyachi shakyata kami hote. Jevda CG varti, tevda teji palatnyachi shakyata vadte. Barobar? So, in order to prevent the overturning of the vehicle, we try to bring down the CG of the vehicle, okay, and in order to lower the CG or bring down the CG of the vehicle, we have taken the central part of the vehicle lower. Current CG manje, it is the point where the whole weight of your automobile can be considered as acting. One point, barobar, kya point varthi sagla weight act hote asa consider. ज्या पॉइंटला आपण कन्सिडर करू शकतो त्या पॉइंटला आपण सीजी असं म्हणतो, बरोबर. तर ही सीजी आपल्याला खाली न्यायची आहे, म्हणून आपण काय केलं, ही सेंट्रल पॉइंट खाली घेतली. आता पुढचा प्रश्न, पुढची आणि मागची बाजू आपण वरती का घेतली? नेक्स्ट क्वेश्चन,
पुढची आणि मागची बाजू वरती का घेतली? ऍक्च्युली आन्सर मंथन दिलंय. ओके, तिथं आपल्याला सस्पेन्शन युनिट बसवायचं आहे. बरोबर, सस्पेन्शन युनिट मध्ये इथं आपल्याला ऍक्सेल येत आहे, डिफरन्शियल येत आहे, इथं फ्रंट ऍक्सेल येत आहे, रिअर ऍक्सेल येत आहे. बरोबर, इथं या सगळ्या गोष्टी बसवायच्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी बसवायला आपल्याला तिथं रूम पाहिजे, स्पेस पाहिजे. म्हणून आपल्याला हे पुढची बाजू आणि मागची बाजू आपल्याला वरती घ्यावी लागली. का? ह्याच्या आतमध्ये आपल्याला कॉम्पोनंट बसवायचे जे का आपल्याला खालच्या बाजूला बसवायचे. मग खालच्या बाजूला बसवायचे आहेत तर तिथं आपल्याला त्यांना त्यासाठी जागा अवेलेबल करून द्यायला पाहिजे. बरोबर, मग इथं जागा जर नसेल तर मग हे आपण बसवू शकत नाही. म्हणून काय केलं, आपण इथं जागा अवेलेबल करून देण्यासाठी हे वरची बाजू, सॉरी पुढची बाजू आणि मागची बाजू आपल्याला थोडीशी वरती घ्यावी लागेल. तर अशा प्रकारे अनालिसिस करून तुम्हाला ज्या वेळेला स्टडी करता येईल त्यावेळेला तुम्ही म्हणू शकता की बाबा माझं या सब्जेक्टचं अंडरस्टँडिंग झालंय. बरोबर, तर ही जास्त महत्वाची आहे. सब्जेक्ट स्टडी करताना या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. ओके, बिफोर मूविंग अहेड आय थिंक वी कॅन क्लासिफाय द ऑटोमोबाईल्स. ओके, चेक आउट चॅसिस, फ्रेम, इंजिन, ट्रान्समिशन, या क्लच, फायनल ड्राईव्ह, या सगळ्या गोष्टी घेतल्या आपण. लेट मी चेक आउट वेदर वी हॅव आय हॅव द क्लासिफिकेशन ऑफ ऑटोमोबाईल्स. हियर इट इज. नाहीये, ओके, डझंट मॅटर. We have the classification of automobile in the PPT itself. Okay, here it is. Sir, classification of automobiles. Automobile classification kasa hai? Ata sagrat mahatvacha word classification. Classify karayacha mhanje aplyala kai tari criteria lagto. Kutlya basis varti apan types bolnar ahot, sangnar ahot. Barobar? तर तो क्रायटेरिया पहिल्यांदा सांगावा लागतो क्लासिफाय करताना. सो फर्स्ट बेसिस फॉर क्लासिफिकेशन इज द पर्पज फॉर विच द ऑटोमोबाईल इज बिंग युज्ड. ओके, ऑन द बेसिस ऑफ द पर्पज वी हॅव क्लासिफाईड द ऑटोमोबाईल्स ॲज पॅसेंजर ऑटोमोबाईल्स ऑर व्हेकल्स ॲज पॅसेंजर व्हेकल्स, गुड्स व्हेकल अँड स्पेशल पर्पज व्हेकल्स. ओके, सिमिलरली on the basis of load capacity of the vehicle, the vehicles are classified as light duty vehicles, heavy duty vehicles and so on. There are so many intermediate classifications also here. Just we have written two important things. Okay, म्हणजे LMV, LCV वगैरे आपण म्हणतो बघा, light commercial vehicles, medium commercial vehicles, heavy commercial vehicles वगैरे जी म्हणतो ती असं क्लासिफिकेशन आहे. ओके, हे या सगळ्या शब्द तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही लायसन्स काढता त्यावेळेला बघा तुमच्या लक्षात येतो. बरोबर, तर लाईट व्हेकल साठी पाहिजे का तुम्हाला लायसन्स, हेवी व्हेकल साठी पाहिजे का, तर तिथं त्या बेसिसवरती तुमचा टॅक्स, त्या बेसिसवरती तुमचा लायसन्स, अशा बऱ्याच गोष्टी वेगळ्या वेगळ्या चेंज होतात. मग तिथं ती क्लासिफिकेशनचं महत्व येतं. फ्युअल यूज, ऑन द बेसिस ऑफ द फ्युअल यूज ऑटोमोबाईल्स कॅन बी क्लासिफाईड ॲज पेट्रोल व्हेकल्स, डिझेल व्हेकल्स, electrical vehicles and so on. Okay, on the basis of drive, manje idha drive manje kutlya chakanna power dile yala apan idha drive mhantoy, tar kutlya chakanna drive dile, kutlya yala drive dile, tar front wheels are driven, so we call it as front wheels driven vehicle, rear wheel driven vehicle or all wheel drive vehicle. Okay, so like this we have so many classifications, so many classifications. बरोबर, तर एवढंच क्लासिफिकेशन नाही आहे, याच्यावरती आपल्याला कुठलाही एखादा क्रायटेरिया घ्या ना तुम्ही, कुठलाही क्रायटेरिया घ्यायचा आणि त्या बेसिसवरती आपण त्या व्हेकलला क्लासिफाय करू शकतो डिपेंडिंग ऑन द टाईप ऑफ बॉडी यूज. बरोबर, डिपेंडिंग ऑन द पर्पज, म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याला जर टू व्हीलरचं परत क्लासिफाय करायचं असेल तर आपल्याला परत स्कूटी
टू व्हीलर लुना असं वेगळे क्लासिफिकेशन आहेत, कारण त्याचं परत पर्पज वेगळे बरोबर. तसं प्रत्येक गोष्टीला अजून नंबर ऑफ आपण क्रायटेरिया ठरवू शकतो आणि त्याचं क्लासिफिकेशन आपण करू शकतो. दोन चार इम्पॉर्टंट टाइप ऑफ क्लासिफिकेशन फक्त मी इथं मेन्शन केलेलं आहे. असं नंबर ऑफ क्लासिफिकेशन तुम्हाला पुस्तकात दिसतील तर या सगळे क्लासिफिकेशन तुम्हाला येणं अपेक्षित आहे. ओके, सो दॅट वॉज अबाउट द क्लासिफिकेशन ऑफ ऑटोमोबाईल्स. द टायमिंग इज 11:27. ओके, सो वी आर ऑलमोस्ट moving towards the end of the lecture. Now, since everybody is having their roll numbers, yesterday your CC has put you a list of the students and their roll numbers. Now, today onwards, you are supposed to mark your attendance by putting your numbers in the chat box. Okay? So, if you are having any doubts, please remain, be present in the meet and ask your doubts. And if you don't have any doubt, you are free to mark your attendance in the chat box and you are free to leave. Any doubts? आतापर्यंत जे काही डिस्कस केलं त्याबद्दल कोणाला काही डाउट आहे का? असेल तर विचारा. यू कॅन अनम्यूट युअर सेल्फ अँड यू कॅन आस्क युअर डाउट. एल्स you can mark your attendance in the form of roll numbers. Only write the number, only write the numbers, only write, don't write ty b and all, only write the number. Fakt number lya. Any doubts anybody having? Please ask your doubts. ज्याला कोणाला जे काही डाऊट आहे त्याने विचारा. ज्यांचं सगळं क्लिअर झालं असेल, ज्यांना काही डाऊट नसेल, त्यांनी फक्त नंबर टाकायचा आहे चॅट बॉक्स मध्ये आणि मार्क अटेंडन्स मार्क करायचे. एनी डाऊट्स? Any doubts you are having, please ask your doubts. Can we say like that by putting increased downforce or weight to keep car's wheels on road? Pranav Mandare, unmute kara ani prashna saral vichara mhanje mala samjel tumhala kay mhanaycha ide. Pranav Mandare, unmute kara ani prashna vichara tumcha. प्रणव. हॅलो. हा, काय म्हणायचं आहे तुम्हाला? ते मगाच त्याचं फ्रेमचं होतं की नाही, आपण सीजी लोअर करतो त्या, कारण आपल्याला कार आपल्याला रोडला स्टिक करायसाठी जर सीजी लोअर नसेल तर ते सीजी जर त्याचा जर ठीक पॉइंटला नसेल तर गाडी आपली रोल होण्याची शक्यता असते. बरोबर, असं आपण म्हणतो. मग तेच जर असं म्हणू शकतोय का आपण, जर गाडी सीजी लोअर असल्यामुळे कसं आपल्याला समजा जर त्याच्यावर इन्क्रीज डाउनफोर्स किंवा जर वेट ऍड केलं तर ते बेनिफिशियल राहू शकते आपल्याला ती गाडी रोडवरती ठेवण्यासाठी. ते फक्त त्या फ्रेम होती की नाही आपली शेवटची, सेंटर फ्रेम खाली केल्याने फ्रंट आणि रिअर हे सस्पेन्शन साठी वर आहे.
त्या केसमध्ये तुम्हाला वेट टाकायचं आहे म्हणताय. ओबियसली सी, गाडीमध्ये आपण वेट टाकणारच, बरोबर. तर गाडीमध्ये वेट टाकणार, मग ती तुम्ही ग्राउंड क्लिअरन्स जास्त ठेवा किंवा कमी ठेवा, आपण वेट टाकणारच आहे. आणि वेट टाकल्यानंतर ती वेट खालच्या दिशेनेच ऍक्ट होणार आहे, कारण अगेन्स्ट द ग्रॅव्हिटी तर ती ऍक्ट होणार नाही, टुवर्ड्स द ग्रॅव्हिटीच ऍक्ट होणार. म्हणजे ते खालच्या बाजूलाच असणार आहे, त्यात काही शंकाच नाहीये. फक्त आपण आता इथं काय म्हणतोय की जी मधली बाजू ती खाली का घेतली, तर ऑब्विसली तिथं थोडासा एक तर स्पेस तयार होतोय जिथं आपल्याला ऑक्युपेंट्स किंवा तुमचं साहित्य बसतंय, बरोबर आहे तुमचं. त्या दृष्टीने तुमचा पॉईंट बरोबर आहे, बरोबर. तिथं आपल्याला वेट ठेवायला जागा मिळतो किंवा पॅसेंजर बसायला जागा मिळतो, जेणेकरून आपल्याला तिथं तुमचं वेट तिथं अकॉमोडेट करता येते. परंतु वेट कुठं जरी ठेवलं तरी ती खालच्या बाजूनच असणार आहे, नो प्रॉब्लेम टू सम एक्सटेंट. ओके, नो प्रॉब्लेम. ओके सर, थँक्यू. एनीबडी एल्स हॅविंग एनी डाऊट? स्टील देर आर सो मेनी स्टुडंट्स. आता ब्रेक असतो ना 11:30 नंतर, 11:30 ते 12:30. Okay, then I hope nobody is having the doubts, so we will try to stop our lecture over here.